जय शिवराय भावांनो, मी आज तुम्हाला तब्बल 35 बॅनर बॅकग्राऊंड PNG देणार आहे, ते पण एकदम फ्रीमध्ये. भावांनो, PNG फाईल डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करून घ्या. त्या झिप फाईलचा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भावांनो, तुम्हाला सर्वप्रथम फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्ही डाउनलोड केलेली झिप फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट फाईल टू याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमचे फोल्डर निवडायचे आहे. फोल्डर निवडल्यानंतर खाली एक्स्ट्रॅक्ट बटनावर क्लिक करून पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. पासवर्ड टाकल्यानंतर ओके वरती क्लिक करून तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली असेल त्या फाईलवरती क्लिक करून त्याच्यानंतर माझ्या चॅनलच्या नावाची फाईल असेल त्या फाईलवरती क्लिक करून तुम्हाला तिथे तब्बल 35 बॅनर बॅकग्राऊंड PNG दिसतील.